आता आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. पण तुमचं काय? तुम्ही लग्न न करण्याचा विचार मनातून काढून टाका. रुद्र सर, बिट्टीवर खूप प्रेम आहे ना तुमचा. हिची शपथ घेऊन तुम्ही दारू सोडली होती, आज आणखी एक शपथ घ्या. तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त कराल. एका मुलीवर प्रेम आहे, प्रेम. पण तो त्या मुलीला सांगतच नाहीये. असं का होतंय मला? मी का तोच विचार करते पुन्हा पुन्हा? मला खर तर रुद्र सरांच्या आयुष्यात कोणीतरी येत आहे याचा आनंद झाला पाहिजे. पण मग असं अस्वस्थ का वाटतंय? नाही गौरी, तू त्यांचा विचार कधीचाच मागे सोडलायस. आता परत त्या वळणावर जाऊ नकोस. तू तिथून पुढे निघून आलीयस. मला सगळं कळतंय, पण तरी असं का होतंय? काय अग ते घासून घासून झिजून जाईल ते भांड. अग काय करतेस तू? कोणती मुलगी आवडते याचा विचार करतेस का? काहीतरीच काय, मी कशाला असा विचार करेन? तुला माहिती का, पुष्पाम्मा सांगत होता की पार्टनरचा एका मुलीवर खूप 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 जास्त प्रेम आहे. गारे
अगं गार नाही, हे कच्चच राहिलंय. मी गॅसच नाही चालू केला. काय झालं बाळा, झोप येत नाहीये? आई पाटणाला ती कच्चा आम तर आवडत नसेल ना. बिट्टी तुला काय करायच्यात नसता चौकशा, आपला काही संबंध नाहीये त्याच्याशी. तू झोप बरं. झोप येत नसेल ना तर चल उठ अभ्यास कर. नाही नको, मी झोपते. स्वतःवरचं राग तिच्यावर का काढताय? रुद्र सर तुम्ही का आला तिथे? मला तुमचा विचार अजिबात नाही करायचा. तुम्ही जा. पुष्पा, एवढ्या प्रेमाने गुड मॉर्निंग म्हणतायत म्हणजे नक्की त्यांचं काहीतरी काम असणार. मला सटकायला हवं. गुड मॉर्निंग पुष्पा, कुठे निघालास? एवढी कसली गाई आहे? ते रुद्रशी बोलायचं होतं जरा अर्जंट. बोलशील रे, दिवसभर एकत्र असता तुम्ही, आज मला तुझ्याशी बोलायचं. या नक्कीच गौरीजी बद्दल बोलणार आहेत. रेवती आंटी प्लीज, माझ्या आणि गौरीजींच्या लग्नाबद्दल आता काही चर्चा नको. माझा निर्णय झालाय. निर्णय झालाय? असं कसा निर्णय घेतला तू आम्हाला न विचारता? अरे नाही, म्हणजे मला असं म्हणायचं होतं पुष्पा, म्हणजे मोठ्यांशी बोलावं. घरात आहेत ना मोठी माणसं, काही अडचण असेल तर सांगावी. हा मी तर तुझ्या आई सारखीच आहे ना, मला सांगायचं होतं काही प्रॉब्लेम होता तर. पुष्पा कसं वाटलं असेल रे गौरीला, तू तिचा विचार न करता निर्णय घेतलास. आधीच बिचारीच्या नशिबात सुख नाही. पहिल्या लग्नाचं असं झालेलं का? जग काय जग जग लांबच राहतोय. बघ जरा बोलेल आता. आता काय झालं बोल ना. का थांब जसा थांब. मी जरा जास्तच मोठी जबाबदारी घेतली वाटत खांद्यावर. ऐक बघ, आई
पाणी तापतंय. गौरीजी, मला बोलायचं होतं तुमच्याशी. काय? तुम्ही आज वरण करणार आहात का? हो करेन की. का? आवडतं मला वरण भात. काय झालं? चल पार्टनर नाही बोलणार, घाबरतोय तो. काही बोलतोय वरण करणार का विचारतोय. वरण? अरे त्याला म्हणावं तू फक्त एकदा बोल, नंतर वरण भात लोणचं तूप मी खाऊ घालतो म्हणा. अरे काय रे, काय करताय काय तिथे? तिला चोरी करायला शिकवतोय की ती तुला शिकवतीये? नाही, ते म्हणजे आम्ही चोर आला तर काय करायचं ते ठरवतोय. हो का? चोर तुम्हाला सांगून येणार आहे. की कसली हुशारीस ग नानी, आम्हाला लक्षातच नाही आलं. बिट्टी चला, प्लॅन कॅन्सल. चला पटकन चला. येतो. नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला बघायलाच पाहिजे. आवडते मला वरण आणि उसळ. तुम्ही शिकवाल मला करायला? बर. नाही म्हणजे वरण असलं ना की भाजी नसली तरी चालतं मला. म्हणजे तडका घातलेलं वरण फारच उत्तम लागत. वरण भात लोणचं. मी तुमच्यात एक निर्मळ मनाचा सच्चा माणूस पाहिला. तुमचं खरं प्रेम अनुभवलं. मलाही तुम्ही खूप आवडता. आज तुमच्यावर खूप प्रेम आहे, पण माझ्या नशिबात नाहीये ते. छोटे मालक, तुमचं प्रेम जिला मिळेल ना ती खरंच खूप भाग्यवान असेल. आणि तुम्हाला ठोकरणारी करंटी. छोटे मालक कसं सांगू तुम्हाला? उर्वशी मामींनी दिलेल्या शब्दाचं अडकले नसते तर कदाचित. छोटे मालक, मी इतकी कठोर नाही हो की तुम्हाला इतका त्रास द्यावा. छोटे मालक, आज तुमच्यावर खूप प्रेम आहे. खरंच सांगते, उर्वशी मामींनी दिलेल्या शब्दात जर मी अडकले नसताना तर कदाचित. काय बी झालं तरी हे समजा आधी आईला सांगायला हवं, बाकी कुणालाही कळायला बी नको.
काय अरम्या जिवंत आहे की अजून? कुठं निघाले एवढ्या तावतावत? कोर्टात तारीख आहे का तुझी? कोर्टाच्या तारखेपेक्षा बी माझं लय महत्वाचं काम आहे इकडं. बाजूलो मला जाऊ दे. बस तिथे का महत्वाचं काम आहे? आई साहेब नाही ती घरात, मंदिरात गेलेत. अजून धड चालाय बी ना, आणि निघाला घोड्यावर बसून. चल आधी तुझं समजा आवरू आणि मग भेटू आईला. अरे बारक्या, लय महत्वाचं काम आहे बघ माझं इकडं. अरे भावा असं अंगात वारं शिरल्या का तू वागू नकोस रे सका सका. आई साहेब मंदिरात ना आले ना का ते तुलाच भेटायला येतील, तेव्हा तुला बोलायचं ते बोल. बारक्या भावा जरा समजून घे की मला जे सांगायचं आहे ना ते फक्त आईला सांगायचं आहे, आणि ते बी अर्जंट आहे बघ. छोटे मालक, मी इतकी कठोर नाही हो की तुम्हाला इतका त्रास द्यावा. आज तुमच्यावर खूप प्रेम आहे. अरे देवा, हे काय करते मी? छोट्या मालकांचा विचार? छे छे, नाही नाही टेन्शन नाही ग तुझं आपलं काहीतरी. छोट्या मालकांचं टेन्शन नाही ग. शरू, मी काल रात्री माझ्या मनातलं सगळं सांगून टाकलं ग. म्हणजे मी त्यांची किती काळजी करते, माझा त्यांच्यावर जीव आहे, आणि शरूची शपथ घातली आहे ना म्हणून मी त्यांच्याशी असं वागते. त्याचा त्यांना जितका त्रास होतोय ना तितकाच मलाही होतोय. अगं ते कसे काही बोलतील, झोपले होते ना ते. पण मी रूम मधनं बाहेर पडले तेव्हा त्यांना जाग आली होती. थोडक्यात वाचले ग. तेच तर कन्फ्युजन आहे ना शरू. मला खात्री नाही आहे ग की ते नक्की झोपले होते की नाही. हो, नाश्ता द्यायला जायचं ना. चल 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 पटकन आऊया. वहिनी ते कामच राहू दे ग, ज्यूस घ्या ती. आज खरंच गरज होती, एकदम ना थकून गेल्यासारखं वाटत. वहिनी, अग सावकाश तू तू बस आधी इकडं ये बस. बर ठीक आहे,
बहिणी काय झालं ग? एकदम ना अंधारी चाली डोळ्यासमोर, चक्करल्यासारखं झालं. हे असं असतंय बघ तुझं, कामाच्या मागे निस्तं पळ पळ पळायचं आणि स्वतःकडे दुर्लक्ष करती. अस मग बीपीची गोळी घेतलीस का? काय सांगू ताई, अहो डोक्यातलंही विचार होते, त्यात हे सुंदरचं टेन्शन. गोळ्या संपल्यात हे ध्यानातच राहिलं नाही बघा. अगं गोळी आणायला विसरलीस म्हणजे? अगं बीपीची गोळी न घेऊन कसं चालल सांग. बरं मी हरीला सांगते गोळ्या आणायला, तवर ज्यूस पी तू. हे घे. बरं वाटतंय का? वय आता ठीक आहे. हे बघ रेवती, शेवटी हा त्या दोघांचा प्रश्न आहे. आपण फक्त सपोर्ट करू शकतो, लग्न कराच अशी जबरदस्ती नाही करू शकत. शेवटी लग्न हा आयुष्याचा प्रश्न आहे हो. आणि त्यांची इच्छा नसेल तर ते सुखी कसे राहतील? आफ्टरऑल आपण कोण आहे त्यांना बळजबरी करणार आहे की तुम्ही लग्न कराच कराच म्हणून सांगणार आहे? वा, हे बरं आहे. म्हणजे त्या गौरीला तुम्ही 5% शेअर्स दिले, तिला मुलगी मानलं, तो पुष्पा मुलासारखा आहे म्हणून त्याच्यासाठी बंगला बांधून द्यायला तयार झाला. आता आई बाप म्हणून तुम्ही कान नकोच धरायला, हे कसं पटतंय तुम्हाला? लग्न म्हणजे काही खेळ वाटतो तुम्हाला? तेच सांगतोय ना मी, लग्न म्हणजे खेळ नाहीये. कुणीही कुणावर लादावं, आणि मला तरी आवडणार नाही की लग्नासारखा निर्णय कुणीही कुणावर लादावा म्हणून. वा, आपण यांचा विचार करायचा आणि हे वाटतेच तसे वागणार, तरी आपण काहीच बोलायचं नाही. कमाल आहे. हे बघ रेवती, चिडू नकोस तू. तुला वाटतंय ना त्या दोघांनी लग्न करावं, तर मला असं वाटतंय की तू त्या आधी रुद्रशी बोलून घे, त्याच ते ऐकतील. आणि त्यांनी एकदा ठरवलंच असेल ना लग्न नाही करायचं, तर मला नाही वाटत ते इतर कोणाचं ऐकतील, अगदी माझं सुद्धा. छान आहे. पूर्वी मुलं आई बापाची मदत घ्यायची, आता आईला मुलाची मदत मागावी लागणार. हे चांगलंच म्हणा, कुठून का होईना काम झालं पाहिजे. बघू, बोलते रुद्रशी. आय होप सो. रुद्रला तरी त्यांचं बोलं कशात हे कळेल. ठीक आहे, बोलून बघतो रुद्रशी. ओके. रुद्र त्या फालतू मेडशी लग्न करायच्या मोहात पडण्याआधी मला रुद्रशी बोलून हे लग्न जमवावंच लागेल आणि तिला बाहेर काढावंच लागेल. बिट्टी, ए बिट्टी, अगं ही झोपली आहे, तब्येत बरी नाही आहे का तिची? नाही, बरी आहे, ते दिवसभर दमली नव्हती म्हणून झोपली आहे. बर, काही काम होतं का? उठू तिला. अगं नको, उद्या आणि परवा शनिवार रविवार आहेत ना, मग बिट्टीला सुट्टी असेल ना शाळेला. हो. गौरीजी, काय झालं? कुलूप, एवढ्या सकाळी सकाळी गौरीजींच्या घराला कुलूप कुठे गेल्या?
अजिबात विसरायचं नाही आज. आज सगळं लक्षात ठेवायचंय सगळ्या घरावर. तुम्हाला लक्ष ठेवायचंय. अरे चंदू शेट आहेत ना, त्यांना माहिती असेल गौरीजी कुठे आहेत. चंदू शेट हा गौरीजी कुठे गेलेत. गौरी गौरी हा आठवलं. गौरी ना ते गौरी बिट्टी गेल्या. कुठे कुठे गेल्या कुठे गेल्या. औ आठवणार चंदू शेठ. हा आठवतो. ते काय आठवायला वेळ लागतो ना मला. आठवतो आठवलं आठवलं. गौरी बिट्टी सकाळी उठल्या आणि गेल्या. अशा कशा गेल्या. तुम्हाला काहीतरी सांगून गेले असतील नक्कीच. आठवा जरा. ऐक ना रुद्र, तू ह्यांचं नको ऐकूस. गौरीजींना फोन कर ना. काय झालं, लागतोय फोन. नाही स्विच ऑफ लागतोय फोन. काल जे काही झालं त्याने ऑकवर्ड होऊन निघून तर गेले नसतील ना. रेवती अगं तुझ्या डोळ्यात आग आहे हे माहित आहे मला, पण त्या आगीने तुझे डोळे भाजले की काय. माझ्या स्वप्नांना आग लागलेली असताना ढाराढूर झोपायला मी काही तू नाहीये. असं काही नाही ग रेवती, तुला झोप लागत नाही आणि मला भूक लागत नाही. मग तुम्हाला वाढायचंय की नाही वाढायचंय नाश्ता. मला ना थोडं थोडंच वाट ये. मला आहे ना एक प्लेट पोहे, एक प्लेट शिरा आणि बाकीचं काय बनवलं असेल ना ते एक एक प्लेट. बस एवढंच पाहिजे, तेवढंच वाट फक्त. हा थोडा नाश्ता आहे चंदू. हो मी तुमच्या पाया पडतो, हात जोडतो, पण ओरडू नका. आता जर का मी विसरलो ना तर मग मला परत आठवायचं नाही. एक तर सगळी जबाबदारी माझ्यावर आहे, मला सगळं लक्षात ठेवायचंय. का गौरी कुठे गेली. गौरी कुठे गेली बघा, विसरलो ना मी. हा गौरी घरी गेल्या. घरी गेल्या. घरी गौरी गेली. रेवती अगं सुट्टी वाचून खोकला गेला, बॅत गेली. चंदू शेठ गौरीजींच्या घरचा ऍड्रेस आहे. अरे गौरी तिच्या घरी नाही गेली आहे, नंदिनी सोबत गेली आहे. नंदाई सोबत. अरे चंदू नंदिनीची बॅग तूच गाडीत ठेवली ना, आठवत नाही का तुला. बघ नंदिनी कोल्हापूरला गेली तिच्या मैत्रिणीकडे आणि सोबत गौरीला आणि बिट्टीला सुद्धा घेऊन गेलीय. कायमचं आता तिकडेच राहा म्हणावं. चल मी येतो बाय. तुझ्या जीवात जीव आला असेल तर जरा खाऊया का आता. बर चला समधी आतमध्ये. काफी बड़ा कुंभा लगता है यहां से लड़की उठाना, मतलब रिस्क है. माल डबल मांगना पड़ेगा. हाँ
आता त्या फालतू मेडची खोली कायमची बंद राहणार. ती फालतू गौरी नकोच आहे मला त्या खोलीत. कधी एकदा तिचं सामान घेते आणि रस्त्यावर फेकून देते असं झालंय मला. फक्त ती गचकल्याची न्यूज यायला हवी. झालं वाटते माझं काम. हॅलो, झालं का काम तमा? तनिक थोडा मिस्टेक हो गया आमचे. का काय झालं? वो फोटो भेजा था ना आपने, वो खो गया हमसे. काय फोटो हरवलास तू? आता तुला कसं कळणार कुणाला मारायचंय ते? इसलिए तो आपको कॉल किया ना मॅडम. सुमित आणि त्याची फालतू माणस एकाला कामधड जमत. बाईकची चावी कुठे गेली? इथेच ठेवायचो. अरे तू इकडची कशाला काळजी करतोय? तिकडे गेलायस ना, मग गौरीजींकडे लक्ष दे ना. मी तर म्हणतोय कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या साक्षीने विचारून टाक गौरीजींना. अरे मला वाईफ देत आहेत, त्या तुला नक्की होकार देतील. अरे बघ रे, देवी आणि गौरीजी दोघी प्रसन्न होतील तुझ्यावर. बर ठीक आहे, विचारलंस ना की लगेच कळव मला. ओके चल बर, बाय बाय, गुड नाईट. चावी गौरीजींचं घर तर बंद आहे. मग या लाईट्स?
दरवाजा तर बंद आहे. हा चालू होत बल्ब का नाही? मला भास होत आहेत की काय? फोटो पाठवलाय तुला. आता जर गडबड केलीस ना तर याद रखा. हो जाएगा. काही पण शंका घेत असतोस तू. आई बोलते कपाळावर आठे ठेवून नसत बोलायचं. काय झालं ते तुलाच माहिती. हे आयडिया बाय डोसकर तुझंच होत ना? म्हणजे म्या अक्षराला बोलवलंय, अक्षरानं मला बोलवलंय. हे तुझं डोसक होत ना? तूच केलंस की नाही? हा पण तुला अक्षर मावशी आवडते ना म्हणून. काय म्हणलीस? काही नाही काही नाही. नातकुळे आयडिया होती बघ, एकदम लिंबूगार. काय काय? एकदम लिंबूगार. छोटे मालक हात दुखेल ना. मॅडम उर्वशी मामी अश्विन बारक्या येईल नाही बारक्या आला. तुझा हात दुखायचं थांबला वाटत. झाली मावश दूत. बारक्या आरण लय कळ मारायले बघ. अग मेलो मागवायचं का औषध मग परत?